प्रायोजक आहेत गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने। आरोग्य ही संपत्ती असं म्हटलं जातं। ज्या व्यक्तीचं शरीर निरोगी असतं त्याच्यात आयुष्यात काहीही करण्याची ऊर्जा आणि क्षमता असते। त्याचवेळी वयानुसार शरीरात पोषक तत्वांची कमतरता होणं ही खूप सामान्य गोष्ट आहे। अशा परिस्थितीत या कमतरतेकडे दुर्लक्ष करणं अजिबात योग्य नाही। असाच एक पोषक घटक म्हणजे लोह। शरीरात लोहाची कमतरता असल्यास रक्तपेशींचं उत्पादन देखील कमी होतं, ज्यामुळे भविष्यात इतर अनेक समस्या उद्भवू शकतात। अशा परिस्थितीत वयानुसार येणाऱ्या समस्यांचा तुम्हाला जास्त त्रास होऊ नये म्हणूनच आम्ही तुम्हाला अशाच काही पदार्थांबद्दल सांगणार आहोत जे आयर्नची कमतरता पूर्ण करू शकतात। चला तर जाणून घेऊयात अशाच काही खाद्यपदार्थांबद्दल। नमस्कार, मी जुईली आणि आपण पाहताय कोकण 7 लाईव्हचं बेटर लिव्हिंग। हिमोग्लोबिन हे लोह किंवा लोहयुक्त प्रथिन असतात जे रक्तपेशींमध्ये असतात। हिमोग्लोबिन अवयवांना ऑक्सिजन पोहोचवण्याचं काम करते। प्रौढ पुरुषांसाठी हिमोग्लोबिनची सामान्य पातळी 14 ते 18 ग्रॅम पर डीएल आहे आणि महिलांसाठी 12 ते 16 ग्रॅम पर डीएल आहे। जेव्हा जेव्हा हिमोग्लोबिनची पातळी कमी होते तेव्हा अशक्तपणा, चक्कर येणं, डोकेदुखी यांसारखे त्रास होतात। शरीरात लोहाची कमतरता खूप सामान्य आहे आणि विशेषतः ज्या महिला गर्भवती आहेत, ज्या महिलांना मासिक पाळी येत आहेत किंवा ज्या रजोनिवृत्तीमध्ये प्रवेश करणार आहेत अशा महिलांमध्ये ही समस्या अगदीच सामान्य आहे। आम्ही तुम्हाला सांगू की लोहाच्या कमतरतेची काही लक्षणं असतात जी तुम्हाला जाणवू शकतात, जसं की थकवा, अनियमित किंवा हेवी पिरियड्स, छातीत दुखणं, श्वास घेण्यात अडथळे येणं, चक्कर येणं, हात आणि पाय थंड पडणं इत्यादी। खरं तर बाजारात अशा अनेक सप्लिमेंट आहेत ज्या लोहाची कमतरता भरून काढू शकतात, पण जर तुम्हाला त्यांच्याऐवजी काही खाद्यपदार्थ निवडायचे असतील तर तेही तुम्ही करू शकता। आवळा, ज्याला इंडियन गुजबेरी या नावानं ओळखलं जातं, आवळ्यामध्ये व्हिटॅमिन सी, कॅल्शियम आणि लोहांसारखे गुणधर्म पुरेशा प्रमाणात आढळतात। त्याचबरोबर त्यात असलेल्या आयर्नमुळे ॲनिमियामध्येही हे फायदेशीर मानलं जातं। तुम्ही आवळ्याचं अनेक प्रकार सेवन करू शकता, जसे की लोणचं, कँडी, पावडर, मुरंबा इत्यादी। याशिवाय आवळा कच्चा किंवा उकडलेल्या स्वरूपातही खाल्ला जातो। असं म्हटलं जातं की दररोज एक आवळा खाल्ल्यानं तुमच्या आरोग्याला भरपूर फायदा होऊ शकतो। जर तुम्ही मिठाईचे शौकीन असाल तर तुम्ही सर्वप्रथम आहारातून साखर काढून टाका आणि त्या जागी गुळाचा समावेश करा। आम्ही तुम्हाला सांगू इच्छितो की गुळाच्या फक्त एका तुकड्यानं तुमची शरीराला दिवसभरात असलेली आयर्नची मागणी पूर्ण होऊ शकते। तसेच जर तुम्हाला निरोगी राहायचं असेल तर साखरेऐवजी गुळाचा समावेश करा, कारण त्याचा तुमच्या संपूर्ण आरोग्यावर सकारात्मक परिणाम होऊ शकतो। जर तुमच्या शरीरात लोहाची कमतरता असेल किंवा तुम्ही लोहयुक्त पदार्थ खाऊ इच्छित असाल तर तुमच्या आहारात चवळीचा समावेश अवश्य करा। त्यात 26 ते 29% लोह असतं, यामुळे तुमच्या शरीरातील लोहाची कमतरता दूर होऊ शकते। सर्व ड्रायफ्रुट्समध्ये लोह आढळतं। दुसरीकडे जर आपण मनुक्यांबद्दल बोललो तर त्यात लोहासोबतच तांब म्हणजेच कॉपर आणि व्हिटॅमिन्स देखील आढळतात, जे रक्ताच्या निर्मितीमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात। यासाठी 8 ते 10 मनुके रात्री भिजत ठेवा आणि सकाळी रिकाम्या पोटी ते खा आणि त्यामुळे तुमच्या आरोग्यासाठी खूप फायदा होईल। पालक हा अनेक पोषक तत्वांचा खजिना मानला जातो। पालक स्नायूंच्या वाढीसाठी देखील प्रभावी मानला जातो। त्याचवेळी असं म्हटलं जातं की आठवड्यातून फक्त 2दा पालक खाल्ल्यानं तुमच्या आरोग्याला अनेक फायदे होतात आणि शरीरातील लोहाची कमतरता देखील दूर होते। जर तुम्ही मांसाहार करत असाल तर ऑर्गन मीट तुमच्यासाठी योग्य ठरू शकतं। लोहाची कमतरता भरून काढण्यासाठी नॉनव्हेजमधील लिव्हर, किडनी, मेंदू, हृदय अशा अवयवांचं मांस सेवन करणं फायदेशीर ठरू शकतं। यातून लोहाचं प्रमाण चांगलं मिळतं। या पदार्थांचा तुम्ही जर रोजच्या जेवणात समावेश केला तर हिमोग्लोबिनची पातळी वाढण्यास मदत होईल। आता इथंच थांबतोय। पाहत रहा कोकण 7 लाईव्हचं बेटर लिव्हिंग। गोकुळ, गोकुळ दूध आणि दुग्ध उत्पादने।